Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. NSY गोवा met the registrar. आमचं एक डेलिगेशन असलो NSY गोवाचो demanding to declare all the final year results of undergraduate and postgraduate as soon as possible. तुमका खबर आसतली की एग्जाम जी जाली ती ऑगस्टान जाली आणि as per the ordinance of Goa University it clearly says that results should be declared within the 8 weeks after the conclusion of exams. So आता 2 months miss झाले. Because of this students of Goa are facing problem. खूपशे स्टुडंट्सांनी जॉबाक अप्लाय केला, खूपशे स्टुडंट्स हायर स्टडीजाक अप्लाय केला, सो तांकां मार्कशीट जी आहा ती लायची पडटा. दिस इज नॉट द फर्स्ट टायम, ऑल द टायम, एवरी टायम बिफोर पॅन्डेमिक ऑल्सो सदांच गोवा युनिवर्सिटीन रिजल्ट जो आहा तो डिले केला. गोवा युनिवर्सिटीन एक डिपार्टमेंट हा कंट्रोल ऑफ एक्झामिनेशन. तर तो काम कितें? कंट्रोल ऑफ एक्झामिनेशन काम कितें? ऑफ कंडक्टिंग एक्झाम अँड ऑफ रिलीजिंग रिजल्ट. सो आमच्यान हेच सांगलां ताका की बेगीचे बेगीन तूं रिजल्ट डिक्लेअर कर म्हणून. आणि रजिस्ट्रान सांगला की विदिन नेक्स्ट वीक द रिजल्ट विल बी डिक्लेअर. समज डिक्लेअर जायना आम्ही परतून येतले आणि आम्ही हांगा प्रोटेस्ट करतले.